करते. मी आज फणसाच्या गऱ्याची भाजी बनवते आहे. त्याचं साहित्य बघा. हे गरे आहेत, हिरवे गरे फणसाचे, पण ते आज जरा कोवळे भेटले, म्हणजे अजून तयार नाही झालेत ना चांगले, म्हणून त्याच्यासाठी मी आता भाजी करते आहे. तुम्हाला भेटले चांगले तर तशीच करा भाजी, म्हणजे जे काय पद्धतीची भाजी दाखवते आहे. त्यासाठी हे गरे आहेत आणि कांदा आहे कापलेला. हा मोठा कांदा घेतला आहे. हे खोबरं आहे किसलेलं, ओलं खोबरं. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, मीठ आहे, हे मिरची पावडर आहे, हे हळद आहे, तेल आणि हे पाणी आहे. आता मी पहिला कांदा आणि भाजी मी आधी आता कुकरमध्ये करणार आहे, कारण ती 3 शिट्यामध्ये होईल. टोपामध्ये टाकली तर लवकर शिजणार नाही. गॅस पेटवला आहे, कुकर ठेवला आहे, तापला आहे, तो तेल टाकते. आता त्याच्यामध्ये मी हा कांदा कापलेला आहे, तो कांदा टाकते. तेल तापलं आहे, मी तर कांदा टाकते. त्यात कांदा एक मोठा घेतला आहे. तुम्हाला चांगले गरे भेटतील ना तेव्हा पण तुम्ही ह्याच पद्धतीने अशीच भाजी बनवायची आहे. कांदा लाल झाला आहे. आता मी त्याच्यामध्ये ही अद्रक लसूणची पेस्ट टाकते. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे 1 चमचा. आता त्याच्यामध्ये मी आता मी गॅस बारीक करते आणि कुकर खाली घेते. कांदा चांगला भाजला आहे. आता कुकर खाली घेतला आहे. त्याच्यामध्ये आता हे मला सगळं गरे आणि सगळं त्याचं सामान टाकायचं आहे. त्यात हे ओलं खोबरं आहे, ही मिरची पावडर आहे, लाल मिरची पावडर थोडी टाकायची, अर्धा चमचा. हे मीठ आहे, मीठ लागेल तेवढं टाकायचं. भाजी जास्त असेल तर जास्त आपल्या प्रमाणामध्ये टाकायचं. हे हळद आहे. आता त्याच्यामध्ये जरा ते हलवायची. आता त्याच्यामध्ये जेवढी भाजी आहे ना त्या अंदाजाने पाणी टाकायचं, म्हणजे ते भाजीच्या बरोबर पाणी टाकायचं. हे असं भाजीच्या बरोबर पाणी टाकलं ना मग तेवढं भाजीचं बरोबर होते, शिजते. त्याच्यामध्ये सर्व टाकलेलं आहे. तुम्ही भाजी बनवाल तेव्हा हेच सामान टाकायचं, सगळं साहित्य जसं मी आता टाकलं आहे ना तेच टाकायचं. आणि कुकरला भाजी लावायची. टोपामध्ये पण शिजवली तरी चालते, पण टाईम लागतो. आता याला 3-4 शिटे होऊ द्यायचे पटापट, भाजी आपली कंप्लीट होईल. हे आता पहिली शिटी होते आहे. 5 शिट्या केल्या आहेत मी आणि गॅस बंद पण केला आहे. आणि थोडा टाईम मी 2 मिनटं, म्हणजे कसं आहे बारीक गॅस करून ठेवला होता, म्हणजे पाणी असेल तर मुरायला पाहिजे म्हणून. पण आपण बघूया आता थंड झाला आहे काय नाही थंड झाला आहे. म्हणजे कुकर कसा लगेच नाही खोलायचा आणि म्हणजे 1 मिनटं थांबायला पाहिजे. म्हणून मी आता 1 मिनटं थांबते, कारण ती हवा बाहेर आली तर भाजी कच्ची असते. मग त्याच्यासाठी आता 2 मिनटं जरा थांबा, म्हणजे मी नंतर कुकर खोलून दाखवते. आणि पाणी जर त्याच्यामध्ये असला ना तर कुकर खोलून गॅस पेटवून ते परत पाणी ते आपण आटवून टाकायचं. कुकर हवा गेलेली आहे, थंड झाला आहे. आता आपण खोलून बघूया. पाणी राहिलं तर आपण झाकण खोलून ते पाणी परत आपण गॅस पेटवून मुरवायचं. ही भाजी बघा कशी झाल्याने. आता हे बघा थोडं पाणी आहे. पाणी कमी ठेवलं असतं मी तुम्हाला दाखवण्यासाठी, जरा पाणी जास्त ठेवलं का तर भाजी खाली लागू दे नाही म्हणून. ही अशा प्रकारे झाली आहे. पण गऱ्याची भाजी कशी सुकी झाली पाहिजे म्हणून मी आता काय करते, आता थोडा टाईम 2 मिनटं गॅसवर आपण हे पाणी आटवून टाकायचं, म्हणजे पूर्ण ती भाजी कशी सुकी झाली पाहिजे. आता पूर्ण पाणी आटलं पाहिजे आणि भाजी कशी सुकी झाली पाहिजे, म्हणजे ते एक एक गरा उचलून खाता येईल. सर्व पाणी आटलंय.
आणि असं पाणी ठेवायचंच नाही भाजीमध्ये. ही भाजी फणसाची भाजी कशी एकदम सुकी करायची, फलफलीत. हे कोवळे गरे आहेत ना, म्हणून ती जरा तशी झाली आहे, ओली दिसते. पण गरे चांगले तयार असले ना, मग ती चांगली फलफलीत गरे होतात. त्याची हाटलं बिटलं पण चांगले दिसतात. ही पूर्ण भाजी आता कंप्लीट झालेली आहे. मी तर गॅस बंद करते. पण ही भाजी ओली करायची नाही, अशी सुकी करायची. फणसाच्या भाजीची रेसिपी तयार झाली आहे. तर मस्तपैकी भाजी झालेली आहे हिरव्या गऱ्याची.